मडगाव रेल्वे सुरक्षा दळाकडल्यान हरियाणाच्या 4 खाप्प्या चोरांक अटक केली। दक्षिण पश्चिम रेल्वे सुरक्षा दळाकडल्यान मेळिल्ले माहिती प्रमाण मडगाव रेल्वे सुरक्षा दळा वतीन ही कारवाई जाली। 4 खाप्पे गुन्यांवकार प्रवाशांचे सामान चोरून सुरतकल कर्नाटकाच्यान मडगाव रेल्वे स्टेशनाचेर देंवताले अशी माहिती मेळ्ळ्या उपरांत रेल्वे सुरक्षा दळाच्या अधिकाऱ्यांनी सापळो रचलो आनी दुबावितांक ताब्यात घेतले। पुलिसांनी दुबाविताकडल्यान 12 कांकणां, 4 हार, 2 नेकलेस, 1 मंगळसूत्र, 4 भांगराच्यो सरपळ्यो, 1 मोतयेची माळ, 6 कानातली, 4 मुदयो अशे सुमार 50 लाख रुपयाचे भांगरा वस्ती आणि रोख 34,500 रुपया जप्त केले। तशेंच दुबाविताकडल्यान 2 पॉकेट कटर लेगीत जप्त केल्यात। रेल्वे सुरक्षा दळान केल्ले चौकशेत हे 4 दुबावीत हरियाणातले आशिल्ल्यान हे साहसीक गँगाचे वांगडी जावन आसात। ही टोळी रेल्वेतल्यान प्रवाशांचे सामान चोरतात खंय। 11/2/2025 ह्या रोजी इन्स्पेक्टर मनोज कुमार यादव, मंगळूर सेंट्रलचे इन्स्पेक्टर आम्हाला सूचना दिली व्हॉट्सअपवरती की 7 लोक चेन्नई ते मंगळूरच्या दरम्यान शोररोडच्या इकडे एका ट्रेनमध्ये एका पॅसेंजरला लुटून म्हणजे चोरी करून त्याच्या बॅगेतनं 50 लाखाचा ऐवज सोनं ते घेऊन पळून गेले। सीसीटीव्हीच्या आधारावर त्यांनी पाहिलं की हे लोक सुरतकलवरनं 12/620 मत्स्यगंधा एक्सप्रेस जी मंगळूर सेंट्रलवरनं मुंबईला येते ती गाडी बोर्ड केले होते। तर त्याची बातमी आम्हाला दिली, त्यानुसार आम्ही मडगाव स्टेशन येथे सापळा रचून आमची RPFची टीम संध्याकाळी 8:30च्या दरम्यान 4 लोकांना गेरबंद करून ताब्यात घेण्यात यशस्वी आले। त्यांच्याकडे दरम्यान आम्ही इथं आमच्या RPF ऑफिसमध्ये आणून जेव्हा झडती घेतली तर एका इसमाकडून आम्हाला त्यांनी चोरी केलेल्या ऐवज आम्हाला भेटलं, ज्याची किंमत त्यांच्या सांगण्यानुसार 50 लाख रुपये। याच्या अतिरिक्त त्यांच्याजवळ 4 मोबाईल, 34,500 रोख रक्कम आणि त्यांचे आधार कार्ड आणि 2 कटर भेटले। तर त्याचं सविस्तर माहिती आम्ही मंगळूरला दिली। मग ते रात्री येऊन त्यांना ताब्यात घेऊन हँडिंग ओव्हर करून त्यांना घेऊन गेले। मंगळूर पोलिसांना हँड ओव्हर केलं। हा, मंगळूर RPF मंगळूर RPF। त्यांची नावं भेटेल? नावं एक इसमचं नाव होतं दिलबाग, वडिलांचं नाव रिसाल सिंग। 4चे 4 लोक हे हरियाणाचे होते। दुसऱ्या व्यक्तीचं नाव होतं राजेश सन ऑफ लीलू राम। दुसऱ्या व्यक्तीचं नाव होतं मनोज कुमार सन ऑफ सतबीर सिंग। तिसऱ्या व्यक्तीचं नाव होतं जितेंद्र सन ऑफ पृथ्वी सिंग। हे 4 इसम हरियाणा राज्याचे होते। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।